विश्राम सावधान विश्राम ध्यान द्या ऑल ग्रुप गुड मॉर्निंग सर. मी एक हवालदार अनिल सकट सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती. मित्रांनो, आज आपण जो रस्ता वर्कआउट करणार जाणार आहे त्या रस्ता वर्कआउटचं महत्त्व काय, रस्ता वर्कआउट केल्याने काय फायदा होतो, रस्ता वर्कआउट केल्याने काय काय होत असतं. रस्ता वर्कआउट जो असतो त्या रस्ता वर्कआउटनी बाजू मसाल्स ह्याच्यामध्ये आपल्या पॉवर येते. पॉवर आल्यानं आपल्यामध्ये गोळा पुलअप्स निघायला आपल्याला काम येतं. त्यासाठी रस्ता वर्कआउट कशा पद्धतीने केला जातो तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला जाईल. पण माझ्या वडिलांनी जे मला शिकवलं की बेटा माणसं कमव, माणसं कमव, जीवनात तुला कधी काय कमी पडणार नाही, तू माणसं कमव. पलक तू गरज तू बरस तू धूप में चाहती है सांस तू. स्टार्ट. दोन हात एक साथ.